नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चारपट फुलणारे तांदळाचे पट्टी पापड बनवतोय. तर हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त होणार आहे. इथं आपण 1 किलोच्या प्रमाणात हे पापड बनवतोय. अगदी खुसखुशीत होतात आणि मीठ आणि पापड खारचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे चवीलासुद्धा तितकेच भन्नाट होतात. तर ही अगदी खुसखुशीत, बिलकुल तेलकट होत नाहीत आणि विक्रीसाठी अतिशय परफेक्ट रेसिपी आहे. त्यामुळे मी इथं 1 किलोच्या प्रमाणात सांगितलेली आहे. घरबसल्या हा व्यवसाय करतात. बऱ्याच वेळा ही रेसिपी परफेक्ट अशी कोणीच सांगत नाही. कमी प्रमाणात बनवल्यामुळे बऱ्याच व्यक्तींना जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर थोडासा प्रॉब्लेम येत होता. त्यामुळे मी इथं 1 किलोचं प्रमाण अतिशय परफेक्ट. याच्यामध्ये तुम्हाला बिझनेससाठी सुद्धा बरीचशी माहिती दिलेली आहे, जेणेकरून ती तुम्हाला फायदेशीर होईल. तर पापड बघू शकता एकदम परफेक्ट आणि मस्त झालेले आहेत. आणि इथं आपला बिझनेस नसल्यामुळे मी A to Z माहिती तुम्हाला सांगते. का तर कुठलीही गोष्ट सांगताना राहू नये यासाठी. तर बघू शकता अतिशय कोरडे आणि परफेक्ट आपले पापड तयार झालेले आहेत. खुसखुशीत होतात. हे पापड तुम्ही तयार करून असेही विकू शकता किलोवर किंवा तळून किराणा दुकानामध्ये सुद्धा देऊ शकता. यामधून बरीचशी मार्जिन तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ही अशा प्रकारे ही मशीन आहे आणि ही मशीन तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये 500 किंवा 600 रुपयाला आणि थोडं कमी जास्त होऊ शकतं भावामध्ये, म्हणजे कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये मिळते आणि याला 2 पाट्या येतात. तर हे काय झालं होतं, ही पाटी मी बनवून घेतलेली आहे कपाट वगैरे बनवतात ना त्या ठिकाणी, आणि ही शिवायची पाटी मशीनसोबतच आलेली आहे. याच्यासोबत जी पाटी आली होती ना त्याची पट्टी छोटी होती आणि मला त्यावेळेस ना पिठाचं प्रमाणच व्यवस्थित येत नव्हतं. त्यामुळे मी काय केलं, पापड खाली येत नाही म्हणून ना पट्टी थोडीशी मोठी करून घेतली होती. मग त्याने जाड पट्टी येईल म्हणून मग मी ही दुसरी पट्टी बनवून घेतली. तुमच्याकडे आहे ती पट्टीसुद्धा परफेक्ट होते आणि त्यांनी पातळ पापड अशी येतात. आणि जर का जाड येत असतील तर मग तुम्ही अशा प्रकारे जिथं लोखंडी कपाट बनवतात तिथून तुम्ही बनवून घेऊ शकता. 20-30 रुपयाला बनवून देतात, जास्त पैसे लागत नाहीत. तर ही मशीन अशा प्रकारे याच्यावर तुम्ही शेवया किंवा पापड बनवू शकता. आता ही लोखंडाची असल्यामुळे ना वर्षभर जरी ठेवली स्वच्छ धुवून घ्यायची आणि गंज आलेला असेल त्याला तेल लावायचं आणि परत एकदा पुसून घ्यायचं. ही काळजी घ्यावी लागते. का तर इथं ना ही मशीन ऑनलाईन वगैरे भेटत नाही, तुम्हाला ऑफलाईन कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. आता हे स्वच्छ करून घेऊया आणि स्वच्छ करून घेतल्यानंतर तेल लावून 10 मिनिट ठेवायचं आणि परत एकदा क्लीन करून घ्यायचं, म्हणजे गंज वगैरे जे लागलेलं आहे ते निघून जातो. तर ही A1 कंपनीची मशीन आहे. पण आपण बरेच दिवस झालं यूट्यूबवर हे व्हिडिओ टाकतो आणि यापासून बरेचसे व्यक्ती जे आहेत किंवा दादा आहेत, ताई आहेत, त्यांना हा व्यवसाय करायला बऱ्यापैकी मदत झालेली आहे परफेक्ट रेसिपी असल्यामुळे. तर ज्यांनी कुणी नवीन असतील त्यांनी जुनेसुद्धा व्हिडिओ बघा. पण हा व्हिडिओ सगळ्या व्हिडिओपेक्षा वेगळा आणि परफेक्ट बनवलेला आहे. तर ही मशीन अशा प्रकारे क्लीन करून घेऊया आपण. ही मशीन व्यवस्थित अशी क्लीन नाही केली तर पीठ जे आहे ती काळसर होऊ शकतं आणि बऱ्याच वेळ पापड काळपट येतात. त्यामुळे ही स्वच्छता करून घेणं गरजेचं आहे. मशीन व्यवस्थित फिट करून घेतलेली आहे. पट्टी पापडच्या मशीनला पापड बनवतोय त्यामुळे पाण्याचं प्रमाण परफेक्ट असणं गरजेचं आहे. तर इथं आपण ग्लासनं जर मोजून घेतलं तर 7.5 ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि 1 ग्लास पिठासाठी 1.25 ग्लास पाणी इथं ग्लासनं मोजून म्हटलं तर होतं. आणि लिटरनं जर म्हटलं तर 1 किलो पिठासाठी आपल्याला 2.25 लिटर पाणी लागतं. पण व्यवस्थित काळजीपूर्वक टाकायचं आहे. जरा जरी पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पापड जे आहेत ती मशीनमधून व्यवस्थित येणार नाहीत. त्यामुळे आता इथं मी बरोबर 7.5 ग्लास पाणी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि तांदूळ नवं आहे का जुनं हे चेक करायचं आहे. शक्यतो रेशनिंगचा तांदूळ वापरायचा आणि जुनंच वापरायचं, म्हणजे हे पाण्याचं प्रमाण परफेक्ट होतं. तांदूळ नवीन असेल तर तुम्ही इथं 7 ग्लास पाणी वापरा, अर्धा ग्लास टाकू नकात. तर हे बरोबर 1 जग घेतलेला आहे मी. तर आता इथं पापडखार घेतलेला आहे. पापडखार अशा प्रकारे असतो, तुम्ही कुठल्याही किराणा दुकानामध्ये म्हटल्याबरोबर ते किराणा दुकानदार देतात. हा पापडखार आपल्याला घ्यायचा आहे 2 चमचे, तेही सपाट 2 चमचे घ्यायचे आहे. पापड खारचं जर प्रमाण जास्त झालं तर पापड चवीला व्यवस्थित लागत नाहीत, लालसर होतात आणि दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसत नाहीत. तर हा सपाट चमचा भरून हे बघा अशा प्रकारे घ्यायचा आहे. फुल भरून जर घेतला तर दुप्पट तिप्पट पापडखार जाईल. आता इथं बरोबर 2 चमचे आपल्याला पापडखार घ्यायचा आहे. तर इथं आपण 1 किलोच्या प्रमाणात पापड बनवतोय त्यामुळे बरोबर हे प्रमाण घ्यायचं आहे. दुसरा चमचा पण अशा प्रकारे सपाट भरून घेतलेला आहे. हा इथं टाकून घेऊया प्लेटमध्ये. आणि चमचा वापरताना ना आपल्याकडे 2 प्रकारचे चमचे असतात. एक थोडा मोठा असतो आणि हा पोहे खायचा चमचा असतो. तर पोहे खायच्या चमच्यानेच आपल्याला
प्रमाण घ्यायचं आहे. हा मोठा चमचा वापरला तर रेसिपी व्यवस्थित होणार नाही, ही काळजी घ्यायची आहे. आता आपण इथं मीठ टाकून घेऊया. तर इथं आपण फुल भरून 3 चमचे मीठ घ्यायचं आहे. मीठ भरून घेताना फुल भरून घेतला तरीही चालतो. आता इथं पापड खार आणि मिठाचं प्रमाण 40 ते 45 ग्रॅमच व्हायला हवं, त्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे 40 ग्रॅम घेतलं तरी चालतं आणि त्याच्यानंतर तुम्ही मिठाचं प्रमाण पाव चमचा एक्स्ट्रा घातलं तरीही चालतं, म्हणजे परफेक्ट प्रमाण होतं. आता हे पापड खार आणि मीठ मिक्स करून घेऊया. पापड खार आणि मीठ हे अगोदरच हे प्रमाण सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. ऐन वेळेला ना थोडासा जरी पापड खार जास्त झाला तर पापड व्यवस्थित चवीला होत नाहीत. आता इथं तांदळाचं पीठ 1 किलो मोजून घेतलेलं आहे, तरी पण मी ग्लासनं मोजून दाखवते, म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे हे करून घेऊ शकता. हे पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, मशीननं पापड करायचे त्यामुळे. आता ग्लास भरताना ना हलक्या हातानंच भरून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस ना थोडंसं प्रमाण कमी होऊ शकतं, पण इथं आपण 6 ग्लास हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि वजनी म्हणाल तर 1 किलो. आता इथं एखाद्या चाळणीने हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे. दुसरे कण जर काही अन्नकण गेले याच्यामध्ये तर मशीनमध्ये पापड अटकतात आणि मग ते पापड व्यवस्थित होत नाही, म्हणजे पट्टी चांगली येत नाही. तर आता हे तांदळाचं पीठ जे आहे ते मोजून घेतल्यानंतर याला अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे याच्यामध्ये निघते घाण. तर आता हे परत हे राहिलेलं पीठसुद्धा आपण मोजून घेऊया. आणि भरताना कसं होतं, व्यवस्थित भरलं नाही गेलं तर थोडंसं शेवटच्या ग्लासला थोडं कमी वगैरे पडू शकतं, पण बरोबर हे मी 6 ग्लास पीठ घेतलेलं आहे. तर अगोदर 3 ग्लास मोजून घेतले आणि परत हे 3 ग्लास झालेलं आहे. तर तुमच्याकडे असा ग्लास असेल तर 1.5 ग्लासचं पाव किलो होतं, म्हणजे मोजून घ्यायला. का तर इथं पाण्याचं प्रमाण, पापड खारचं प्रमाण, मिठाचं प्रमाण परफेक्ट होण्यासाठी मोजूनच घ्यावं लागतं. आता हेही पीठ आपण असं छान चाळून घेऊया. चाळून घेतलेलं पीठ परत ह्या छोट्या भांड्यात टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा पीठ आपण गरम पाण्यात टाकणार आहोत, हटणार आहोत तेव्हा बरं पडतं. पसरट ताटात घेतलं ना तर एखाद्या वेळेस सांडू शकतं, का तर एक हाताने आपल्याला लाटणं फिरवावं लागतं आणि पीठ हलवावं लागतं. त्यामुळे छोट्या भांड्यामध्ये घ्यायचं, म्हणजे पटकन व्यवस्थित पीठ हे टाकून होतं. तर आता इथं हे पीठ मोजून घेतल्याच्यानंतर गॅस म्हणजे मोठं बर्नर त्यावर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी पापड बनवते, तर आपल्याकडे अशा प्रकारे हळदी कुंकू, मग चूल असेल किंवा शेगडी असेल तर अशा प्रकारे लावून घेतात. पहिल्यांदा जर करत असाल तर मग ते कुठलाही वाळवणीचा पदार्थ असेल तरीही. आता इथं हळदी कुंकू मी लावून घेतल्यानंतर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं मोठं ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ आरामात व्यवस्थित बसेल. तर गॅस जे आहे ती मोठाच ठेवायचा आहे, बारीक गॅस करायचं नाही किंवा छोट्या शेगडीवर हे करायचं नाही. तर आता हे जग भरून घेतलेलं पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. बरोबर इथं 2.25 लिटर पाणी आपण इथं वापरलेलं आहे. आणि ग्लासनं म्हणाल तर 7.5 ग्लास, नवीन तांदूळ असेल तर 7च ग्लास वापरा आणि लिटरनं म्हणाल तर 2च लिटर वापरा. तर जुनं तांदळाला पाणी थोडंसं जास्त लागतं, पण मशीनला तसं चालत नाही. थोडं म्हणून ना जरा जरी जास्त झालं तर पापड बिलकुल व्यवस्थित होत नाहीत. आता हे पाणी टाकून घेतल्यानंतर लगेचच पापड खारसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये पूर्ण पापड खार विरघळतो किंवा मिक्स होतो. नंतर वरून वगैरे टाकायचं नाही. आता हे झाकून घ्यायचं आहे आणि फुल खळखळून उकळी यायला हवी तेव्हाच आपल्याला पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे उकड काढायचं बिलकुल जास्त वेळ खात नाही किंवा जास्त अवघड नाही, अगदी झटपट होणार आहे. तर आता इथं बघा पाणी छान खळखळून उकळी आलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, तरी पण मी एकदा ढवळून घेतलं आहे. मिठाचं प्रमाण चेक केलेलं आहे. तर आपण इथं 3 चमचे मीठ टाकलेलं आहे. पापड खारनं पापड छान फुलतात आणि मिठामुळे चव येते पापडाला, त्यामुळे हे प्रमाण व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता इथं ना मला थोडंसं कमी वाटलं, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की जास्तीत जास्त तुम्ही पाव चमचा मीठ एक्स्ट्रा टाकू शकता. तर मी पाव चमचा टाकलेला आहे. चव जर छान असेल, जसं की तुम्ही मुरकूल खात असाल ना, त्याची चव परफेक्ट असते म्हणून आपल्याला ते आवडतं. तशाच प्रकारे हे पण व्हायला हवं. तर वाफा छान निघतात. ती परत एकदा पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि कडकडीत पाणी गरम झाले. आता थोडंसं पीठ याच्यामध्ये टाकायचं आणि एक हाताने लाटणं फिरवायचं आहे आणि याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत ही काळजी घ्यायची. चाळून घेतल्यामुळे गुठळ्या होत नाहीत आणि तांदळाच्या पिठाच्या बिलकुल गुठळ्या होत नाहीत, फक्त ह्या पद्धतीने केलं तर. जर का तुम्ही पाणी थंड ठेवलं तर मग मात्र गुठळ्या होऊ शकतात. पाणी कडकडीत गरम असेल आणि पटकन असं हलवून घेतलं तर बिलकुल गुठळ्या वगैरे होत नाहीत. आता इथं पीठ टाकून घेतल्यानंतर ह्याला गरगर असं हलवून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे मी. जोपर्यंत आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेत नाही तोपर्यंत गॅस जे आहे ती मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे पीठ जे आहे ते पटकन वाफलं जातं. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण खिची पापड करतो किंवा असं लाटून पापड करतो, त्याला बऱ्याच वेळ ठेवलं तरीही चालतं. पण ही जी ट्रिक आहे ना, फक्त आपल्याला इथं 15 मिनिट मोजून टायमर लावून आपल्याला 15 मिनिट हे पीठ असं वाफवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त बिलकुल ठेवायचं नाही. का तर यामुळे पापड इतके मस्त आणि चवीलासुद्धा खमंग होतात आणि फुलतातसुद्धा छान असे.
तर हे बघा पीठ एकदम परफेक्ट झाले. आता याला वरून पाण्याचा शिपका द्यायचा किंवा आणखीन काय करायची बिलकुल गरज नाही. फक्त वाफेवर हे पीठ छान असं तयार होतं. आता इथं बघा ह्या लाटण्याचं सुद्धा पीठ काढून घेऊया. आणि लाटण्याचं काढताना थोडंसं पीठ चिकट वाटतं का तर हे आणखीन शिजलेलं नाही. वाफा छान निघतात. आता गॅस जे आहे ती मी थोडासा कमी केलेला आहे. कमी केल्याच्या नंतर साधारण 2 मिनिट वाफ निघू दिली छान. आणि परत आपल्याला हे काय करायचं एकदा हलवून घ्यायचं आहे 2 मिनटानंतर. का तर पहिल्यांदा वाफेवर हे 2-3 मिनटासाठी तुम्ही ठेवू शकता. आणि जेव्हा आपल्याला नंतर वाफेवर ठेवायचं आहे तेव्हा तवा ठेवायचा आहे ह्या पातेल्याखाली आणि त्याच्यानंतर त्याला 12 ते 13 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. म्हणजेच टोटल 15 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी 2च मिनिट का तर एखाद्या वेळेस खाली बुडाला लागेल असं वाटतं, त्यामुळे 2 मिनिटासाठीच वाफ काढून घेतली होती. आता 13 मिनिट परत आपण हे ठेवून घेणार आहोत. पण तव्यावर ठेवलं ना त्याला मध्ये मध्ये चेक करायची बिलकुल गरज नाही. आता इथं गॅसवरती मोठ्या शेगडीवर जर म्हणाल तर 2 किलोपर्यंत तुम्ही हे पीठ तयार करून घेऊ शकता. आणि जर का विक्रीसाठी किंवा बिझनेससाठी करायचं असेल तर तुम्हाला मोठा शेगडा किंवा चुलीवरच हे पीठ तयार करावं लागतं. गॅसवरती एवढं पिठाचं म्हणजे वाफ वगैरे व्यवस्थित निघत नाही. आता आपण 13 मिनिटासाठी ना तवा ठेवून घेणार आहोत अगोदर. आणि तवा ना हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. हे बघा गॅस मी मोठा केला आहे. आणि परत हे पातेलं उचलून हे तव्यावर ठेवायचं आहे. बरोबर 13 ते 14 मिनिटांनी आपल्याला हे पीठ चेक करायचं आहे. करायची गरज नाही, पीठ छान वाफवून होतं. बघू शकता बरोबर 13 ते 14 मिनिट झालेले आहेत आणि वाफ पण छान निघते. तव्यावरतीच पातेलं ठेवलेलं होतं मी. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवलेला होता. आणि पीठ बघा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आता मी तुम्हाला ना ह्या लाटण्याचं पीठ दाखवते. मग अशी हाताला चिकटत होतं, पण 15 मिनिटाच्या नंतर वाफवून घेतलं ना हे पीठ बिलकुल हाताला चिकटत नाही. अगदी लोण्यासारखं मऊसूत असं हे पीठ तयार होतं. तर बघू शकता एकदम छान असं हे पीठ झालेलं आहे. जसं आपण शिरा वगैरे करतो ना तसं मोकळं मोकळं पीठ दिसतं, पण शिजलेलं छान आहे. फक्त याच्यामध्ये ना कोरडं राहणार नाही यासाठी सतत हलवून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला कुठं कोरडं वाटलं तर मध्यभागी मिक्स करायचं आणि परत थोडा वेळ झाकून ठेवायचं. तर आता हे थोडंसं पीठ दाखवते तुम्हाला. हे बघा आता हातात घेतल्यानंतर बघा एकदम छान असं बिलकुल बोटाला चिकटत नाही. म्हणजे परफेक्ट आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे पीठ जे आहे ती लाटण्याचं काढून घेऊया. आणि अजिबात ही अवघड रेसिपी नाही, इतकी बारीकीनं सांगते. पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी परफेक्टच तुमचेसुद्धा पापड होतील. आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं नाही, तर थोडंसं वरची तयारी करेपर्यंत झाकून ठेवलं होतं. प्लॅस्टिकची पन्नी बेडशीटवर टाकून घेतलेली आहे. मशीनसुद्धा लावून घेतले. आणि इथे मी ना आता माझा बिझनेस वगैरे नाही, त्यामुळे हे पापड जे आहेत ते आम्ही घरीच खातो. आता हे पीठ झाकून घेतलेलं परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि बिलकुल बुडाला वगैरे लागलेलं नाही, इतकं छान हे मिक्स झालेलं आहे पीठ. या पिठामध्ये आपण एक थेंबभर सुद्धा तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे वर्ष नाही 2 वर्षापर्यंत हे पापड बिलकुल खराब होत नाही किंवा असं कुमट वगैरे वास बिलकुल येत नाही. आता ह्या ताटावरती टाकून घेतल्यानंतर ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि नाही जरी मळलं तरी काही हरकत नाही, याचा गोळा तयार करून मशीनमध्ये टाकला तरी छान असे पापड आपले तयार होतात. तर मी तुम्हाला बघा हातावर दाखवते. अगदी सहज याला चिरा पडत नाही किंवा पीठ असं शिजलं नाही असं बिलकुल वाटत नाही. तर बघू शकता छान असं मी मळून घेतले. आता इथं मशीन लावलेली आहे. तर एक बेडशीटचं माप म्हणजे किती, तर आपण बाज किंवा एक कॉट असतो ना तेवढ्यावर हे 1 किलोचे पापड आरामात बसतात. तर इथं मी सकाळी 7-7:30ला हे पीठ तयार करून घेतलंय. उन्हाच्या अगोदर हे काम करून घ्यायचं आणि एका दिवसात म्हणजे 3 वाजेपर्यंत हे पापड इतके छान सुकतात ना, अगदी कडक ऊन असल्यामुळे. तर ही बघा अशा प्रकारे गोळा करून घेतल्यानंतर मशीनला अगदी सहज पापड आले पाहिजे इतकं परफेक्ट हे पीठ तयार होतं. तर मी इथं एक बेडशीट टाकून घेतले आणि त्यावरती प्लॅस्टिकचे पन्ने टाकून घेतल्यात. प्लॅस्टिकचे पन्ने टाकली ना तर पटकन पलटायला येतात पापड, म्हणजे तासाभरानंच. म्हणजे पापड जे आहेत ते असे व्यवस्थित वाकडे तिकडे होत नाहीत, म्हणून मी प्लॅस्टिकचे पन्ने टाकते, पलटा येतात म्हणून. कपडा वगैरे टाकला ना तर कपड्याला चिकटून वगैरे राहतात. तर बघू शकता एकदम छान अशी पट्टी येते आणि पापड इतके शुभ्र होतात ना. आणि जर का तुमच्याकडे नवीन जरी तांदूळ असतील ना तरीही काही हरकत नाही. पाण्याचं प्रमाण तुमचे नवीन तांदूळ असतील ना तर 1 ग्लासला जी 1.25 ग्लास पाणी टाकतो ना आपण, तर 1च ग्लास टाकायचं आहे. जुनं तांदूळ असेल तरच 1.25 ग्लास टाकायचं आहे. तर पट्टी बघा अगदी पटापट ह्या तोडून होतात. आणि काय करायचं, जवळ अंथरून घ्यायचं आहे, म्हणजे पट्टे जे आहे ते पटापट तिथल्या तिथं टाकता येतात. आणि जर का बिझनेस करत असाल तर तुम्हाला इथं थर्माकोल किंवा जे मोठे झाप असतात किंवा मोठ्या टोपल्या असतात त्यावरती हे पलटून घ्यावं लागतात. आता बऱ्याच ठिकाणी ना थर्माकोलचे सीट भेटतात, म्हणजे पट्ट्या त्याच्यावरती सर्व जवळ बसून असं टाकून घ्यायच्या आणि परत ते ज्या ठिकाणी सुकवायचे तिथं नेऊन पलटी करून घ्यायच्या. तर हे बघा अशा प्रकारे. आता इथं मला थोड्या प्रमाणात करायचं, त्यामुळे मी अशा प्रकारे करते. आणि ज्या बाजूने टाकता येते त्या बाजूने मशीन फक्त फिरवत राहायचं. तर हे बघा
किती छान पट्टी बिलकुल तुटत नाही किंवा तुकडा पडत नाही किंवा टाकताना सुद्धा अगदी सहज टाकून होते आणि चवीला तर इतके भन्नाट हे पापड होतात. एक वेळ जर तुमच्याकडून कोणी पापड विकत घेतले ना तर ते बिलकुल दुसरीकडून घेणार नाहीत आणि क्वालिटी आणि क्वांटिटी ठेवायची. तांदूळ घाण जर असतील तर फक्त पाण्यातून पटकन काढून सुकवून घ्यायचे आणि स्वच्छ असतील तर फक्त कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचे म्हणजे दळून आणताना. म्हणजे जर का काही घाण वास वगैरे असेल तर ते निघून जातो. तर हे बघा मी इथं हे तांदूळ धुतलेले नाही, स्वच्छ होते म्हणून फक्त कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेऊन ह्याला दळून आणलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की पाण्यात टाकले की खस नाही राहिल्यासारखा होतो तांदळाला. घाण जर खूपच असतील तर तुम्ही तसं करू शकता. आता हे पट्ट्या जे आहेत ते अगदी पटापट येतात आणि एक हाताने पीठ आपण असं मशीनमध्ये प्रेस करतो आणि दुसऱ्या हाताने लगेचच म्हणजे तिथल्या तिथं करता येतात. त्याला काही जास्त लागत नाही, पण 2 व्यक्ती तर आरामात लागतात ह्या मशीनला. तर बघू शकता एवढे पापडाच्या पट्ट्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. तर एकदम पांढऱ्या शुभ्र दिसतात आणि कसं होतं ही पन्नीसुद्धा खाली पिवळी असल्यामुळे ना थोडंसं कधी पिवळे दिसतात कधी पांढरे, पण पांढरे शुभ्र हे पापड होतात. तर सर्व पापड आपण तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता ऊन कडक असल्यामुळे जास्त वेळ बिलकुल सुकायला लागत नाही. तर हे बघा आता पलटी करून जरी घ्यायचं म्हटलं ना तरी पलटी करून होतात. जे आपण पहिल्यांदा टाकून घेतलेले आहेत पापड ते. तरी पण इथं तास 2 तास ठेवायचे आणि जर का तुम्हाला वाटलं पहिल्यांदा टाकून घेतलेले हडकलेले आहेत किंवा सुकलेले आहेत तर ते तुम्ही पलटून घेऊ शकता. तर बघू शकता हे बघा मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. अगदी पातळ इतके ट्रान्सपरंट हे पापड होतात ना. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर 2 तासांनी आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. थोडेसे हडकल्यासारखे जर वाटत असतील किंवा पलटून होत असतील तर तुम्ही पलटले तरी चालते. हे बघा पहिल्यांदा जे टाकले होते ना त्या अगदी आरामात हे पलटून होतात. आणि जर का तुम्हाला विक्रीसाठी बनवायचे असेल तर हे खूप मोठ्या मोठ्या लांब लांब पट्ट्या झालेल्या आहेत. अगदीच 4 बोटाचीच पट्टी तुम्हाला करावी लागते, तेव्हा ती पॅकिंगसाठी सुद्धा बरी पडते आणि कढईमध्ये तळण्यासाठी सुद्धा बरी पडते. अशा जे एवढे लांब लांब पट्ट्या ठेवल्या ना तर कढईतच बसत नाही, तितके फुलतात छान. तर पूर्ण पलटून घेतल्याच्या नंतर हे बघा जे थोडेसे राहिले होते ना जास्तच लांब लांब पट्ट्या झाल्या ते हे बघा अशा प्रकारे 4 बोट असे पण पकडलं तरी तेवढंच व्हायला पाहिजे, तेव्हा ते पॅकिंगसाठी बरं पडतं. आणि हे बघा एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत. पापड खार परफेक्ट झाल्यामुळे ह्याचा रंग बिलकुल बदलत नाही, नाही तर पिवळे जरद असे पापड होतात. आता हे खूपच असं लांब लांब झालेले आहेत. टाकण्यासाठी ना आपण जेवढी पट्टी निघेल तेवढी अशी टाकून देतो. आणि जेव्हा तुम्ही विक्रीसाठी बनवत असाल थर्माकोलवर तर त्या आकाराच्याच पट्ट्या तोडून घ्यायच्या म्हणजे पटापट होतं उरकून. असं डबल काम करायची गरज पडत नाही किंवा डबल हे तोडत बसायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे हे झालेले आहेत. बघू शकता एकदम पांढरे शुभ्र दिसतात. तर 5:30 ते 6च्या दरम्यान मी हे पापड काढायला आलेली आहे. तर हे बघा आता इथं ना थोडंसं शिरावळ पडलेलं आहे त्यामुळे पिवळसर पापड दिसतात. आता परत खाली गेलो ना आपण व्हिडिओ शूट करण्यासाठी तर परत पांढरे दिसतात, म्हणजे प्रकाश जसा आहे तसं हे दिसतात. तर पापड एकदम छान खळखळीत असे सुकलेले आहेत हे बघा. आणि भरपूर असे पापड तयार होतात. इथं 1 किलो पिठापासून आपण पापड तयार केलेत तर 1 किलोला फक्त 2 छटाक कमी पापड हे एवढे झालेले आहेत. आणि तुम्ही नगावर विकण्यापेक्षा ना किलोवर विका म्हणजे परवडतं बऱ्यापैकी आणि त्यापेक्षा सुद्धा परवडतं तुम्ही तळून विकता तेव्हा. आता हे बघा खाली आणलेले आहेत मी तर एकदम शुभ्र असे दिसतात आणि चवीला सुद्धा तितकेच मस्त होतात हे पापड. का तर दरवर्षी मी अशाच पद्धतीनं करते त्यामुळे बरीचशी मेहनत लागते, पण केल्यानंतर ना बिलकुल असं वाटत नाही की आपल्याला जास्त मेहनत लागलेली आहे. तर आता हे पापड आपण तळून पाहूयात. आणि विक्रीसाठी जर करत असाल ना तुम्ही शक्यतो पापड तळून विका. म्हणजे तुमच्या आसपास जर असतील किराणा दुकानामध्ये तर एखादं मोठं पॅकेट आणायचं, ते 30-40 रुपयाला भेटेल. त्याच्यामध्ये किती पापड भेटतात किंवा त्यासाठी पन्न्या कशा लागतात आणि कशा प्रकारे आपण पॅकिंग केले पाहिजे हे आपल्याला अंदाज येतो, म्हणजे त्या एरियानुसार. आणि ती पॅकिंग करून तुम्ही किराणा दुकानावर सुद्धा देऊ शकता. हे पापड तुम्ही उन्हाळ्यात जरी भरपूर करून ठेवले तर वर्षभर सुद्धा तुम्ही हे तळून पापड किराणा दुकानावर देऊ शकता. का तर ही खायची वस्तू असल्यामुळे स्टोअर होत नाही आणि ही खूप आवडीनं लोक खातात. तर आता हे पापड आपण तळून पाहूयात. तर इथे मी थोडीशी मोठीच कढई ठेवलेली आहे. पापड फुलून खूप 3-4 पट होतात त्यामुळे छोट्या कढईमध्ये तर बसत नाहीत. आणि जेव्हा ओले असतात तोपर्यंतच कट होतात, हे सुकल्यानंतर याचे तुकडे पडतात, मग असं तोडायला गेले की आकार राहत नाही, त्यामुळे मी तसेच ठेवले. आता हे बघा किती छान फुललेलं आहे. बिलकुल लालसर पापड झालेलं नाही, पांढरा शुभ्र हा पापड झालेला आहे. तर परत 2 पापड टाकून घेऊया आणि थोडंसं प्रेस करायचं म्हणजे सरळ पट्टी राहते. आणि
जास्त क्वांटिटीमध्ये तळायचे असेल ना तर तेलसुद्धा भरपूर लागतं, मोठी कढई लागते आणि तळताना छोट्या छोट्या पापड्या केल्या की भरपूर टाकल्या तरी व्यवस्थित तळून होतात. आता हे अशा प्रकारे काढून घेऊया. तर आणखीन मी तुम्हाला 2 पापड तळून दाखवते. फुलल्या जातात आणि बिलकुल असं तेलकट होत नाहीत किंवा एक पापड फुलला एक पापड फुलला नाही असं नाही. इथं पापड खार, मीठ किंवा पाण्याचं प्रमाण इतकं परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे पापड एकदम चवीलासुद्धा तितकेच खमंग आणि मस्त होतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर सर्व पापड मी तळून घेतलेले आहेत, म्हणजेच जेवढे खायचे तेवढे. सर्व पापड तर तळणं शक्य नाही. तर दिसायला बघा किती सुरेख पापड दिसतात, तोंडात टाकताच विरघळतात, इतके परफेक्ट झालेले आहेत. तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि मस्त असे हे पापड झालेले आहेत, कटकट बिलकुल होत नाहीत आणि चवीलासुद्धा तितकेच भन्नाट झालेले आहे. तर आजची पट्टी पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय अँड टेक केअर. तुमच्या एरियात काय भाव आहे त्याच्यानुसार तुम्ही विक्री करू शकता.